काही चांगल्या सूचना असतील तर त्या ऐकायच्या. तर घेतो तो 12,000 12,500 पर्यंत आम्ही आतापर्यंत तपासणी केलेली. त्यातून 1200 क्लिनिक आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यातून 1400-1500 लोकांचा आम्ही आतापर्यंत तपासणी केला. 10,000 किट आमच्याकडे आहे आणि 10,000 मागणी केला तो 3 दिवस मध्ये 30 किलोमीटर तिथे लोकांचं आवागमन फार मोठ्या प्रमाणात आहे सर. आणि त्याला लागून कर्नाटकची बॉर्डर शहरामध्ये जास्त वाढ असल्यामुळे आरोग्याचा स्टाफ हा महानगरपालिकेकडे वळवण्यात आलेला आहे. परंतु आता उत्तर सोलापूर त्याच्या किट्स जास्ती प्रमाणात मिळणं आवश्यक आहे. त्याच्यानं पेशंट लवकर त्या ठिकाणी कव्हर होत आहे. ऑक्सिजनची व्यवस्था करायला त्या नुसती कोविड सेंटर जी काढली आपण त्याच्यात काहीच व्यवस्था करतात. सरकारचा कायदा होईल नाहीतर नाही होणार. महानगरपालिका आयुक्तांनी 43 करोडचं जवळजवळ बजेट दिलं आहे. त्यांनी काल गेले 5-6 दिवस स्क्रीनिंग सुरू केलं आहे. बीडी कामगार असल्यामुळे एक्सरे घेणं, चेस्ट एक्सरे घेणं खूप महत्वाचं आहे. याची दखल घेऊन आपण आज ही बैठक या ठिकाणी आयोजित केली आणि सन्माननीय सर ट्रेनचा जर टेस्टिंगचा जर विचार केला तर सर एक साधारणतः परवाच्या दिवशी तर 1365 तो पहिलं ट्रेसिंग आहे, दुसरं टेस्टिंग आहे, तिसरं ट्रीटमेंट आहे. तर ट्रेसिंग मध्ये आपण अर्ली डिटेक्शन झालंच पाहिजे हे मात्र आपल्याला सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी जे प्रमाण सांगितलं सातत्याने आपण जे वेगवेगळ्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मध्ये सांगत आलो एकाच 22 एकाच 25 असं व्हावं तर इथं एकाच 10-15 असं आहे असं शून्यच्या सांगण्यात आलेलं आहे. तर ते जरा आपल्याला अग्रेसिव्ह वाढवलं पाहिजे. शहराची परिस्थिती थोडी काळजी करण्यासारखी आहे. एक तर मृत्यूच्या 11,326 केसेस हे एकंदरीत दिसत आहेत शहर आणि जिल्ह्याच्यामध्ये. आणि त्यातल्या त्यात शहराचा तर भाग आहे लष्करचा, पण दक्षिण बार्शी आणि अक्कलकोट या 3 ठिकाणची परिस्थिती काळजी करण्यासाठी आणण्यासारखी. आणि म्हणून त्या अधिकाऱ्यांना मी सुचवलं की तुम्ही स्वतः बार्शीला जा आणि सोलापूरला जा आणि या सगळ्या परिसरामध्ये ज्या साधन सामुग्रीची आवश्यकता शासकीय यंत्रणेला आणि अल्टिमेटली ऑफिसर पेशंटचा हवी आहे त्याच्यासंबंधित करण्यासाठी लोकप्रतिनिधी, शासकीय यंत्रणा आणि राज्य सरकार हे सगळे अतिशय काळजी घेत आहेत. ही आपल्याला दाखवायची भूमिका आहे. म्हणूनच आजची ही बैठक